नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आत्ताच आजी आणि आत्याला घेऊन आलेलो आहे. काळजी कशी आहे तुम्ही? हा बरी बरी आहे. हो कालचे कमेंट वाचून दाखव तुम्हाला. हा एकदम फर्स्ट क्लास कमेंट, भारी भारी. हा आज आजीने काय ना आज पाणी बघा, आजीचं कधी पण गरम पाणी असतं. हो बरोबर आहे पाणी गरम पाणी का आजी तुमच्या तर साडीची तर तारीफ होते एकदम. हो हा ती सफेद साडी घातला होता ना तुम्ही. हा वा वा म्हणतो काय साडीची चॉईस, बाप रे. असं ती कसली कलर होती काल मम्मी ते पावभाजी खाल्ल्यावर? नाही ना, व्हाईट होती ना त्या पावभाजीवर. ब्लू व्हाईट तिला आवडली आजी तुमची. हो हा आता कमेंट एवढे भारी भारी आलेत ना, ऐकतच बसाल. आणि तुम्ही विचाराल मम्मी आणि आते कुठे आहेत, तर ते किचन मध्ये आहेत. मम्मी चपाती करते आणि आते त्यांना हेल्प करते थोडी. हो आता चलावा बसला आहे. म्हणून जरा बसूया. हो आज आम्ही शिरा बनवला. शिरा खाता काय? हा जास्त नाही बनवले बाबा. आता इथे चाय बनते आणि शिरा गरम होतो. इथे शिरा. आज एक बाहेर नवीन बुबू आलाय मोठा आहे. काय काय? हे काय बुबू आलाय? आजीला बसवलं तरी आजीच्या फेऱ्या चालूच असतात. कुठे बुबू नवीन? तो काय उतरला खाली बघ, मोठा आहे. आज बघूया कोण आलाय. हाय ना, हा आज वेगावाला आला. हा नवीन आला. नवीन आला. हा नवीन फ्रेंड आला बघितलं वाटतं आम्हाला येताना ते है ना. बुबूनी, होय. तेव्हा तो आला. आजी हा वारा लागतोय का मस्त? मग मस्त वारा लागतो का. बघा वारा बघा कसा आहे आमच्याकडे. हो कसं आहे, बिलूक एकदम वाऱ्याची. शिरा गरम झाला, चला खाऊया. चला फॅन ऑफ. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय दिसणार आहे मी तुम्हाला सर्व दाखवतोय, म्हणजे तुम्हाला आयडिया राहिला आणि तुम्ही रेडी पण राहाल नवीन ब्लॉग्स बघण्यासाठी. तर इथे बघा, सर्वात आधी इथे पाठी आजी आहे. आजी हा हे दाखवणार आहे ना आपण? हो हो काय आहे ते आम्ही नंतर तुम्हाला दाखवू. हो हो दाखवणार आहे. तुम्ही गॅस करा ह्याच्यात आम्ही तुम्हाला काय दाखवणार आहे. हे सर्व कमेंट तुमचेच कमेंट बघून आम्ही आयडिया घेतो. हो आजीचे तुमचे फर्स्टलाच कमेंट पण वाचून दाखवणार आहे. हे सुद्धा दाखवणार आहे. अजून आतमध्ये कसली कसली तयारी आम्ही केली आहे, म्हणजे त्यांना घ्यायला गेलो होतो ना मी. त्याच्या अगोदर किचनमध्ये काय काय तयारी केली तेही पहा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरून पण माहिती पडलं की तुम्हाला कोणती अजून रेसिपी मिळणार आहे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये. बघा आता रोड पण बरोबर नाही आहेत ना, पाऊस आहे. हां हो. पण आमची आजी बसते एकदम गाडीवर व्यवस्थित हा, व्यवस्थित. है ना. किती पण फास्ट असून दे, एवढी गाडी असेल तर काय नाही. आजी बसते. बिनधास्त बसते मी गाडी. आणि आमची आत्या आत्या जरा घाबरायची, आतापर्यंत बसलेली नाही. पहिल्यांदाच की माझ्याच्या गाडीची बसली. हा आणि आता ही पसावेल बसली ती, पण आता तिला जरा भीती पलटाय तिची. हा. हो, आता जसं काय आता आजीला दाखवतो काय. आजी तुम्ही सांगा काय बनवलंय तुमच्यासाठी इकडे. झालं शिरा? ओके. आजी कुठे गेलं? दूध हवे काय मध्ये. आजी ह्याचा आम्ही काय बनवणार आहे सांगा. हे आता भाजी पाटलाची भाजी. पाटलाची भाजी. हा. कोलिंग टाकून. कोलिंग टाकून. हा आता आजींना सांगू द्या. आजी हा. पाणीपुरी. ह्या दोघांचं काय बनवणार आहे आम्ही? हे पाणीपुरी. आता पाणीपुरी बनवायची आहे. का आजी आज आमच्यासाठी. खास मी काय विचारतो, आजी किती खाल पुऱ्या? मी बघूया काय रेकॉर्ड तोडते. कधी सवय नाही ना हा. अशी भरपूर खायची. आणि मी पहिली ना बाहेर आजी अशी आमकी टाकतात. पहिली मी कुठे चांगली उमेदीत असताना, जवानबंदी असताना कुठेच मी काय खायची ना बाहेर हा काय? रस्त्यात हॉटेलात. पण पण आता मी घरी आता मला नातू बनवते म्हणजे 2-3-4 तरी खाईन. हा अरे वा. पण मला लय फार बाहेर खायची लाज वाटतं. मी कोणत्या समोर जेवायला पण बसायची नाही. बरोबर. म्हणून तुम्ही असे एकदम व्यवस्थित फिट आहेत एकदम. बाहेर खात नाही ना मम्मी? जास्त है खाणार ना? नाही. बाहेर खायला मला Time to time आवडत असं. नाही. आणि टाइमशीर खाणार. हो टायमावरच खायचं. हो. चला रेडी आहे. आजी बसू दे. आज सर्व गडबड घेणार मी, नाहीतर मी कधी कधी ना ब्लॉग्स कापतो ना मम्मी शॉर्ट्स. आम्ही दोघी इथे बसूया सोबानी. हा हा. सुद्धा एकत्र बसूया. असे म्हणजे आम्ही बसतो ते कसं डिसाईड करतो ते आता तुम्हाला ब्लॉग्स मध्ये दाखवतो. बघा सर्व दाखवतो. बसा. तून नाही आणला कोण. आता आम्ही शिरा खाणार, चहा पिणार. नाश्ता करतो. नाश्ता करते आता. म्हणजे आले आले काहीतरी पाहिजे ना. आमची नॅचरल लाईट जरा कमी होते. हा. जरा लाईट वाढवूया. लाईट वाढवायचा, दरवाजा उघडा करायचा. नातवाच्या घरी आल्या आम्ही. आल्या नाश्ता बनव. मम्मी एक सांग, आपल्या घरी शिरा किती वेळ बनतो असं सांग. ह्या हप्त्यात किती वेळा बनलाय सांग मला. नेहमीच बनतो, त्याला कधी वाटेल तेव्हा हो, शिरा हो, बनवतो. पाहिजेच. कधी- त्याला त्या आवडतं. दिवशी जेवायची घाई आणि हा म्हणतो मला शिरा बनव. हिला आजीला पण आवडतो. शिरा आवडतो. हा, आवडतो.
ते टॉनिक असतो ना, हे टॉनिक असं आवडतं. असं आवडतो. आमची डे लाईट, आमची नॅचरल लाईट कमी होते. ते आल्याची चहा असली ना, त्याच ती म्हटलं काळी चहा पाहिजे. प्यायची. आता तुम्ही खाता मी तोपर्यंत कमेंट सांगू. हा. सांग. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, मम्मी जर तुमच्या घरी आली तर मम्मी दूधचे प्रोडक्ट खात नाही. हा पनीर पण नाही ना आता काही तुम्ही विचाराल मम्मी शिरा खात नाही कारण शिऱ्यामध्ये दूध टाकलेलं आहे ना, दूध आणि तूप. दूध आणि तूप, म्हणून मम्मी नाही खात. आता मी 10 कमेंट्स उचलले, 10 असे नाही म्हणजे उचलले, मला जे दिसले ना तसे उचलले. सर्वात एक कॉमन कमेंट होती, म्हणजे प्रत्येकाने सांगितली होती. आता जर अजून इकडे या, अशी बस सरळ. आज आत्याने गिफ्ट घातलं आमचा, होय. फिट झाला काय आत्याला? आणि अजून काय आता, हा एक कॉमन कमेंट तुम्हाला दोघांना विचारतो, नूतन ऍक्टर ज्यांना ओळखता तुम्ही, हा हा तर सर्वांनी किती माहितीये, कमीत कमी 25 ते 30 कमेंट होत्या तुमच्या. त्या सांगितलं तर आधी नूतन सारखी दिसते. होय, खरं ते कोण बोलला बरं. मला? नेहमी बोलतो. तिचा जावई बोलायचा, जावई बोलतो मोठा. मला. 30-35 वर्ष लग्नात झाली तो म्हणता ही त्यांनी नाव ठेवलंय पहिलं त्यांनी मला नाव ठेवलं ही नूतन. नूतन हा म्हणजे पूर्वी म्हणजे तिचं जवळजवळ तेव्हा सांगते तुला. बघा डोळे पण बघा नूतन सारखे. दीपा भट म्हणलेत की आजी किती आनंद घेतात पावभाजीचा, नाहीतर एवढ्या वयाला लोकांना नवीन पदार्थ नाही आवडत. हा. बरोबर ना? आता आजीचं एवढं वय आहे पण तरी पण आशीर्वाद दिला. शुभेच्छा होय. भरपूर. कमेंट देणारीला. हो. कमेंटचं हे समजलं ना, समजलं. एवढ्या वयात पण ते म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आनंद हो. घेतात. ते पावभाजी टेस्ट केली बघा तुमच्या घरी हा, आपण, हो. तर आजी व्हाईट साडीत खूप प्रसन्न दिसते. हो. होय. वाईट साडी होती ना आजीची. हो, हा, वाईट होती. सीमा कुलकर्णी. होय, सीमा कुलकर्णी. अंगी यांचे तुला म्हणते की आता ते एक छोटासा मुलगा आहे, ते म्हणतो आम्ही पण या काकूंच्या शेजारी राहायला जाऊया, म्हणजे आपल्याला पण रोज पावभाजी खायला मिळेल. ये बाबा. ये राहिला. चालेल. आम्हाला लय आवड आहे लहान मुलांची. आणि पप्याला पण आमच्या खूप आहे. आणि आम्ही चांगले लाड करू, खायला देऊ. आमच्याकडे या, आमच्या घरी. आता भाग्यश्री पवार म्हणतात, मी सर्वांचे कमेंट्स स्नॅपशॉट काढून ठेवलेले आहेत. आजींचे हातांचे पंजा कसे बघा लांब आहेत. दाखवूया तुम्हाला, दाखवूया पहिले. होय. असे दाखवू ना. काय आजीने काय जोक मारला. सुटलेले आहेत ना साप. त्या भांडी बिंडी घासते कधी, ते हा. घासायला जाते. आता बघा इकडेच कमेंट आहे बघा, हा. आजींचे हाताचे पंजा कसे बघा लांब आहेत आणि बोट पण लांब लांब आहेत. बघूया. पण ते खरं आहे. शरीर नाही, पण त्यांचं शरीरच उंच आहे. हा बघा लांब लांब आहेत. हा बरोबर लांब लांब आहेत. लांब आहेत असे हात देवींना असतात. सगळ्यांना सारखे आशीर्वाद देतात देवीं समान. आजी आहेत ना तसं. पण आजी देवीच आहे. हा खरंच देवीच आहे आणि देवी येते तिच्या अंगामध्ये. आणि ज्याला माझी उंका ती नवरात्रामध्ये पण तिला 9 दिवस देवी अंगात येते तिच्या. है ना. हो. बघा बघा सारखी भोवतच असते. देवीच्या हाताला हात लावूया आपण. हा. देवीच्या हातात क्लॅप करूया. मग सुरेश सर्वांना. तथास्तु. वंदनाला पण, ह्याला- माझ्या नातवाला पण भरपूर, तुम्हाला पण भरपूर आशीर्वाद सर्वांना. खरं म्हणजे ओळखलं आणि त्यांनी. हा, ह्याला म्हणतात फर्स्ट क्लास कमेंट सोमी. है माझे ना? सर्व जे काही हे करतात आहे त्यांना भरपूर, माझ्या मुलांना, Next. माझ्या मुलींना, माझ्या मुलग्यांना भरपूर आशीर्वाद. माझ्या औक्ष जात आहे तसं तुमचं पण जाऊन दे. सुखी राहा तुम्ही सगळी बाळका माझी. असे म्हणजे एवढे चांगले चांगले कमेंट ऐकले पण पाहिजे ना, म्हणजे तुम्हाला पण छान वाटेल की माणसं म्हणतात काय. तसे आजीने आता कमेंट्स वाचतात हा, हा, मी वाचते मी पण. म्हणजे आजीने आपण आते वाचते. ती वाचते तर आजीला सांगते ना. हो, सर्व सांगते हा. ती. आपल्याला जर इकडे घेऊया अजून. हा तू रेसिपी इकडे बनवली ना मम्मी पावभाजी. हा. ते बोलते खुशबू आमच्या घरापर्यंत पोहोचली. प्रकाश आंबवली म्हणतात. नाही, चॅनल चालली होती ना. मस्त छान झालेली. संपदा भाटवाडेकर म्हणतात, डबे भरले ते इकडे पण पाठवा ना मुंबईला जरा. हो, पाठवूया. पाठवूया. छाया कुर्ले म्हणतात, आजी आज खूपच सुंदर दिसत होती त्या व्हाईट आणि ब्लू साडीमध्ये. हो. भेटायला ये माझी बाय. आजीला भेटायला या. हो, नात माझी. आजी मनीषा भारद्वाज म्हणतात तुम्हाला की आजी बहुत दिल से आशीर्वाद देती है. हा, बरोबर. संतोष पवार म्हणतात माझ्या आजीची आठवण आली आजी तुम्हाला बघून. हो हो, ये बाबा. हा, मी तू पण आधीच आहे नातूच तुझी, आहे. नातूच आहेस तू माझा. कधी पण ये. हाय आजी तुझी, तुला आशीर्वाद भरपूर देते मी. सुखी राह. कुठे जाशील तिकडे तुझा विजय होऊन दे. आजी किती आशीर्वाद देईल बरं. अर्चना राऊत म्हणतात आजी एक 8 दिवस मुंबईत घेऊन जा. होय काय? आजी एक हा, आजी. हा, फोर हा, व्हीलर येणार आहे. घेतली पप्पांनी की जाणार. येणार आहे मुंबईला. पप्पूचं लग्न झाला की काय गाडी वगैरे घेतला की येणार आहे. आणि काय कधी पण येऊ शकते मी, गाडीत नको.
मी एकटी पण जाते मुंबईला कुलाव्यापासून काजूरुमाळ आता ट्रेनने पण जाऊ हो, शकते ट्रेननी पण पप्याबरोबर. जाऊ शकते हा. सुशीला पगार ते म्हणाले होते की मी खास आजीचा आशीर्वाद घेण्यासाठीच व्हिडिओ बघायला आलोय. हो काय काय? असू दे, अरे भरपूर बापरे. शुभेच्छा सुशील आशीर्वाद पगार. मग माझे बाईक असू दे. मुलगा आहे का हो नातू माझा हा. सुशील हा पगार. हा, सुशील भरपूर भरपूर आशीर्वाद बाबा तुझा मोठा हो चांगला औक्षमान. आरती प्रभाकर म्हणतात की आजीच्या आशीर्वाद शिवाय व्हिडिओ संपत नाही किंवा संपलाच नाही पाहिजे असं. आजीचा आशीर्वाद पाहिजे व्हिडिओ. शेवटपर्यंत. शेवटपर्यंत सुखी राहा बाबाला. आता हे दिलंय स्नेहल पोटनीस म्हणतात आजी आत्या एकदमच कडक तेजस्वी दिसतात. हो कडक पण झाला फिरून पाहिजे फिरून काम करून आणि थोडं नरम कडक पण अवतार. झाला पाहिजे माया पण ठेवली पाहिजे. हा. हा माया पण कारण केली आम्हाला पाहिजे. जास्त बसायला पण आवडत थोडं नाही. बाबा कडक पण राहायला पाहिजे थोडा नरम पण राहायला पाहिजे थोडी माया पण केली पाहिजे असं सर्व चांगल्या गुणांनी सर्व गुण आहे. सर्व गुण आहे बोलायला. शिवानी म्हणतात शिवानी क्षीरसेकर आजी तापटीप राहते खूप. होय. है ना? खरंच. तापटीप म्हणजे एकदम तापटीप व्यवस्थित. पाहिजे. व्यवस्थित. हा, साडी साडी वगैरे. एकदम व्यवस्थित. नाहीतर एवढं जसं वय वाढत जातं ना तर माणूस तसं ना- नाही. एवढ्या वयात माणसाला साडी घालायला लागते होय. नाहीतर ते एवढ्या वयस्कर माणसांना मॅक्सी घालतात ती बसवून ठेवतात. आता फक्त एक लास्ट काव्याचे वाचून दाखवतो. काव्यासारखे बोलते आम्ही पण काव्यासारखे लहान असतो तर तुमच्याकडे आलो असतो राहायला तिघांनी. हा, या ना. लहान पण होऊ शकतात. लहान होऊन या हा. माणूस कशाला? मोठं झालं तरी माणूस लहानच असतो. मोठे आलात ना तरी आधी संस्कार करू आम्ही तुमचा पाहुणचा. आणि आजी असं म्हणणार नाही की तुम्ही मोठे नाही. झालात. काय काय करू असं वाटेल मला काय ना आता वाढेल आजीच्या काय. समोर सर्व आता लहानच आपण किती हो झाले ना. मग या तुम्ही किती या. मुलं मोठी झाली तरी लहानच असतात. लहानच असतात. अजून एक होता वॉयलेट म्हणत होत्या ते साडी घातली ना आजीला. आजी साडी नेसल्यावर आजी हेमामालिनी दिसत होत्या. हो. अरे बाबा. हेमामालिनी दिसत अरे होत्या. बाबा आशीर्वाद तुला. नूतन दिसत होते. हा. कोणते बसंती दिसत होते. बसंती. हो हो असून दे आणखी काय विचार ग बाय माझा नातू तो सक्का मुलगा असा केवढा आहे तो काय मी पाहिला नाही पण असून दे भरपूर शुभेच्छा बाबा माझ्या सुखी राहा कुठे जाशील तिकडे. हो एवढी उपमा दिली आजीला अक्वानी का मुलांनी आणि का हवा आजी खुश आहे. खुश आहे बाबा. आजी भरपूर खुश आहे. आजी पप्पा नातवावर पण खुश आहे आणि सगळ्यांवरच खुश आहे. सुवर्ण गायकवाड म्हणतात पहिला आजीचं दृश्य काढ ओंकार. हो खरं आहे. खरं आहे हा हे. हे मी सुद्धा बोलले पप्पा तिला विचार. हो पहिला हे काढले नजर काढली पाहिजे. हा हा नाही आता कुठे इज्जत काढली पाहिजे. आता काय मी का शेवट म्हातारीच आहे नाही होणार नजर तुमच्या लोकांची नाही नाही. लागणार तुमच्या लोकांची नजर मला. म्हाताऱ्या माणसाला उलट आयुष्य वाढेल अजून. हा ना हा, पप्पा? आयुष्य वाढेल. आयुष्य अजून वाढेल. वाढेल नजर नाही लागणार. नाही लागणार. आता इथे मी व्हिडिओ संपवला होता पण आजी आते माणसं लक्ष देतात हा. की म्हणाले होते आते तुम्ही ते चष्मा विसरला होता ना असं सांगितलं. कमेंट मध्ये आलं हो आमचे कलेक्टर चष्मा विसरून आले. होय, होय, विसरले होते त्या दिवशी. कसं झालं मला वाटलं काय रस्त्यामध्ये पडला की काय नाही मास्क लावला त्याच्या आणि मास्क पहिला लावला ना त्याच्यानंतर चष्मा लावलाच नाही मी तशीच आली गडबडी. त्याच्यामुळे मला वाटलं पडला की काय चष्मा त्याच्यामुळे. आणि येणाऱ्या व्हिडिओ मध्ये आजीला जसं आम्ही चांगलं केलं होतं आजीचा मेकओव्हर केला होता आता आतेचा मेकओव्हर सिंपल होणार. हा सिंपल पण करणार आतेला. इकडे पण काहीतरी सरप्राईज आहे आते. आजचा ब्लॉग आम्ही इकडे संपवतो. आता येणाऱ्या ब्लॉग्स मध्ये काय काय तुम्हाला दिसणार आहे ते तुम्ही मला गॅस करून कमेंट करून सांगा. आणि असेच आम्ही तुम्हाला असेच हसत खेळत व्हिडिओ दाखवणार आहे. आणि आज तुला माहिती मम्मी फादर्स डे पण आहे. आज आहे का? हा हा आता फादर्स डे निमित्ताने मी आजीला इकडे विश करतो कारण अशी एक कमेंट पण होती म्हणून कमेंट वरूनच मी सांगतोय हे. म्हणजे एका मुलाला जर कोण चांगला आहे ना मुलगा तर त्याच्या आईची तारीफ पण केली पाहिजे बरोबर. है ना. कारण आई पण सांभाळते ना त्या मुलाला आणि त्याच्यामुळे त्याच्यात ते चांगले गुण येतात. आणि आई भाच्याला पण सांभाळते ना. हो मावशी भाच्याला पण म्हणून आज सांभाळते. फादर्स डे निमित्त तुम्हाला विश करतो हॅपी फादर्स डे हा. तुम्हा सर्वांना पण. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. हा. आजीला घेऊन जाऊ का व्हिडिओ आजीला मुंबईला. आजीला पण घेऊन जाऊ शकतोस मग.